श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार भक्तनु। भक्तनु स्वामी भक्तांनो भक्तांनो आज आपण स्वामीचा असा मंत्र पाहणार आहोत हा मंत्र पूर्ण ऐकला तरच याचे फळ मिळेल हा मंत्र आपल्या माऊलीचा आहे अशी माऊली की आपल्या लेकरांचे सर्व दुःख जाणते त्या माऊलीला एकदा हाक तर मारून बघा ती आपल्या लेकरांचे दुःख दूर करण्यासाठी लगेच धावून येते मग आपण कसल्याही संकटात अडकलेले असो त्या ब्रह्मांड नायकाचा धावा एकदा करून तर बघा भक्तांनो तुम्ही खूप अडचणीत आहात कष्ट करताय पण त्या कष्टाला फळ मिळत नाही घरात पैसा पुरत नाही प्रत्येक गोष्टीत चणचण भासत आहे तर स्वामींचे नामस्मरण करा तुमचे आयुष्य सुखमय होईल स्वतःच्या मेहनतीवर आणि त्या ब्रह्मांड नायकावर विश्वास ठेवा यश तुमच्या पायाशी नक्की येईल आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका कारण स्वामींचे नामस्मरण केल्यास स्वामी, के स्वामी सदैव तुमच्या से सोबत आहेत स्वामींच्या नामस्मरणाचा आधार घेतला की संकटे आयुष्यातून कायमची निघून जातात तुम्हाला मार्ग सापडत नाही डोळ्यांपुढे फक्त अंधार आहे कर्जात खूप बुडाला आहात जीवनात कितीही कठीण प्रसंग येऊ द्यात स्वामींचे नामस्मरण करा स्वामींना हाक मारा मार्ग नक्की सापडेल कारण स्वामी समर्थ म्हणजे न संपणारा भक्तीचा प्रकाश आहे आणि या प्रकाशात प्रत्येक दुःखिताला मार्ग हा नक्कीच सापडतो फक्त स्वामीवर विश्वास ठेवून त्या प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करा मार्गात अनेक अडथळे येतील पण त्या सर्वांना पार करून जो जातो तोच खरा भक्त असतो संकटे तर प्रत्येकाच्या आयुष्यात असतात कोणाला जास्त असतात तर कोणाला कमी असतात पण स्वामीचे नामस्मरण केले तर त्या संकटाची तीव्रता ही नक्की कमी होते जिथे स्वामींचे मंत्र जप चालू असते तिथे संकटेही शरण येतात त्यामुळे तुमच्या दुःखाचा शेवट करण्यासाठी हा एक मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा आपल्याला काही तासातच याची प्रचिती येईल काही तासातच तुमचे आयुष्य बदलून जाईल तुमच्या दुःखी चेहऱ्यावर आनंदाचे अश्रू येतील कारण हा मंत्र तसा आहे या मंत्राचे फळ हे पूर्ण ऐकल्यानंतरच मिळते अर्धवट ऐकल्याने काहीच फायदा होणार नाही तर मंडळी तो, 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 तो शक्तिशाली मंत्र काही असा आहे ओम श्री धनाध्यक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री धनाध्यक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री धनाध्यक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्रीधनाधा श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्रीधनाधा श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्रीधनाधा श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनादक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनादक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री धनादक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ी धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री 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 धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री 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 धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री धनादक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनादक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनादक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री धनादक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीधनाधक्षाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः